विद्यार्थी मित्रों नमस्कार। बीए भाग दोन मध्ये आपण सर्वप्रथम रुमणीयाचा दृष्टांत हे प्रकरण आपण पाहिलेलं आहे। गद्य विभागातील हे प्रकरण आहे आणि त्यानंतर आपण विराणी ही पाचवी कविता पाहिलेली आहे। गद्य विभागातील एक प्रकरण आणि पद्य विभागातील एक प्रकरण असे एक म्हणजे दोन भाग दोन प्रकरण किंवा एक प्रकरण आणि एक कविता ह्या झालेल्या आहेत। आज आपण स्त्री पुरुष तुलना हे गद्य विभागातील दुसरं प्रकरण आपण घेणार आहोत। या प्रकरणाच्या लेखिका आहेत ताराबाई शिंदे आणि त्यांचा अंदाजे काळ दिलेला आहे 1850 ते 1910 हा काळ अंदाजे आहे। म्हणजे ताराबाई शिंदे यांचा निश्चित जन्मकाळ आणि मृत्यूकाळ हा मराठी साहित्यामध्ये किंवा इतिहासामध्ये आपल्याला दिसून येत नाही। महात्मा फुले यांनी 1885 सुरू केलेल्या संसार या नियतकालिकाच्या दुसऱ्या अंकात ताराबाई शिंदे यांचा त्यांच्या स्त्री पुरुष तुलना या ग्रंथासह गौरवाने उल्लेख केलेला आढळतो। म्हणजे महात्मा फुले यांनी जो काही संसार हे वर्तमानपत्र हे नियतकालिक जे काही त्यांनी काढलेलं होतं त्यामध्ये स्त्री पुरुष तुलना या ग्रंथाचा त्यांनी गौरवाने उल्लेख केलेला आहे आणि ही स्त्री पुरुष तुलना 1882 हा त्यांचा ग्रंथ निर्माण झाला असं आपल्याला त्यावरून त्या उल्लेखावरून निदर्शनास येते। तर त्यांचा हा ग्रंथ 1882 आहे स्त्री पुरुष तुलना। ताराबाई यांच्या संदर्भामध्ये जो काही उपलब्ध आज त्यांच्या जीवनाविषयी उपलब्ध पुरावे जे काही आहेत त्यावरून आपल्याला असं निदर्शनास येते की ताराबाईंची ज्ञाननिष्ठा धर्मजिज्ञासा व समतेच्या तत्वाविषयीचा आग्रह या गुणांमुळे महात्मा फुल्यांनी त्यांची प्रशंसा केलेली आहे। परंतु त्यांच्या चरित्राविषयी निश्चित माहिती फारशी उपलब्ध नाही। प्रसिद्ध संशोधक डॉक्टर संग मालशे यांच्या संशोधनातील चिकाटीमुळे जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार ताराबाईंचा जन्म बुलढाणा येथे खानदानी मराठा कुटुंबात झाला आणि त्यांचे माहेरचे आडनाव शिंदे असं होतं। वडिलाचं नाव हरिबापूजी शिंदे एवढा त्यांचा उल्लेख आपल्याला आढळतो। ताराबाई शिंदे ह्या मुळातच हुशार आणि आपल्या वडिलाला ती एकुलती एक मुलगी होती। त्यांनी तिला काळाचा विचार न करता म्हणजेच काळाचा विचार जर पाहिला आपण तर आपल्या असं निदर्शनास येते की त्यांचं शिक्षण जे आहे ते त्या मानाने चांगलंच झालेलं दिसून येते। मराठी संस्कृत इंग्रजी या भाषेचं ताराबाई शिंद्यांना उत्तम ज्ञान होतं। त्यांना लग्न करायची इच्छा नव्हती त्यांची मनापासून त्यांची लग्न करायची इच्छा नव्हती पण त्यावेळची जनरीत लक्षात घेऊन त्यांना ते लग्न करावं लागलं। परंतु ताराबाईंना संसार सुख लाभले नाही। करारी व्यक्तिमत्व लाभलेल्या ताराबाईंच्या अंगी लेखनादी सुप्त गुणही बरेच होते। त्यांचं व्यक्तिमत्व हे करारी होतं हजरजबाबी होतं तोडीसतोड ते बोलू शकत असत उत्तर देऊ शकत असत आणि अशा पद्धतीने लेखनाचे गुणसुद्धा त्यांच्यामध्ये बरेचसे होते। स्त्री पुरुष तुलना हा पाठ ताराबाई शिंदे यांच्या दीर्घ निबंधात्मक पुस्तकातून घेतलेला आहे। म्हणजे स्त्री पुरुष तुलना हा त्यांचा एक ग्रंथच आहे। या सबंध ग्रंथातून एक छोटासा भाग आपल्याला अभ्यासामध्ये घेतलेला आहे। या पुस्तकामध्ये स्त्री पुरुष तुलनेसारख्या सामाजिक ज्वलंत प्रश्नांसंबंधीची चर्चा ताराबाई शिंद्यांनी केलेली आहे। त्यावेळी एक घटना घडली होती विजयालक्ष्मी नावाच्या विधवेने केलेली भ्रूणहत्या व त्यानंतर पुणे वैभव सारख्या सनातनी वृत्तपत्राने स्त्री जातीविरुद्ध उठवलेली टीकेची झोड हे या दीर्घ निबंधाचे तात्कालिक निमित्त कारण आहे।
म्हणजे विजयालक्ष्मी नावाच्या एका स्त्रीनं भ्रूणहत्या केली. भ्रूणहत्या म्हणजे नवजात जो गर्भ आहे त्या गर्भाला तिनं मारलं. ती प्रसूत झाल्यानंतर, ती बाळंत झाल्यानंतर जे बाळ जन्माला आलं त्या जन्माला आलेल्या नवीन बाळाला तिनं स्वतःच्याच बाळाला स्वतः मारलं. त्यानंतर मग पुणे वैभव नावाचं एक वृत्तपत्र होतं, ते सनातनी वृत्तपत्र होतं, म्हणजे धर्माला विशेष महत्त्व देणारं वृत्तपत्र. तर त्या वृत्तपत्रामध्ये स्त्री जातीविरुद्ध, म्हणजे स्त्रिया ह्या वाईट असतात, स्त्रियांना धर्म सांभाळता येत नाही, म्हणजे मुळात विजयालक्ष्मी नावाची स्त्री जी होती ती विधवा होती, हे लक्षात घेण्यासारखं आहे. तिचा नवरा नसताना तिला मूल झालं आणि म्हणून मग ती बदख्याली होती, ती वाईट वळणाची होती. स्त्रिया ज्या असतात त्या विधवा झाल्यानंतरही परपुरुषाशी संबंध ठेवतात, इत्यादी अनेक प्रश्न पुणे वैभव या सनातनी वृत्तपत्रानं उपस्थित केले आणि सबंध स्त्री जातीवर एक प्रकारची टीका या वर्तमानपत्रामध्ये ताराबाई शिंद्यांना दिसून आली. परंतु या निमित्ताने सर्व प्रकारचे दुर्गुण स्त्रियांचे चंगी असतात असा जो पूर्वग्रह या काळातील लोकांमध्ये म्हणा किंवा पुणे वैभव नावाचं जे काही वर्तमानपत्र आहे त्याचे जे कोणी संपादक असतील किंवा ज्याने कोणी हा लेख लिहिला असेल त्याच्या ठिकाणी हा अशा पद्धतीची समजूत जी निर्माण झालेली आहे तिचं खंडन करण्याच्या हेतूने ताराबाई शिंद्यांनी हा निबंध लिहिलेला आहे, हा ग्रंथ लिहिलेला आहे, स्त्री पुरुष तुलना. अलीकडे सर्व वर्तमानपत्रात गरीब अबलांच्या दुष्कृत्याविषयी बरेच छापून येते. म्हणजे तिला हे म्हणायचं होतं की हीच जी काही विजयालक्ष्मी आहे हिच्या अनुषंगाने स्त्रियांविषयी, अबलांच्या विषयी, त्यांनी केलेल्या दुष्कृत्यांविषयी बरंचसं आजकाल छापून येऊन राहिलेलं आहे. तरी हा महाअनर्थ मिटवून टाकण्यास तुम्ही कोणीच पुढे होत नाही, याचे कारण काय बरे? म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की जे हे असे लोक दुष्कृत्य करून राहिलेले आहेत, ज्या अबला दुष्कृत्य करून राहिलेले आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना जर काही तुम्हाला चांगल्या मार्गाला लावायचं असेल अशा स्त्रियांना, तर तुमच्यापैकी पुरुषांनी का बरं समोर येऊ नये? काय अर्थ असेल त्याचा की तुम्ही समोर येत नाही? अबला दुष्कृत्य करतात मान्य केलं आपण, तर मग तुम्ही काय करतात? तुम्ही त्यांच्यासाठी पुढं होऊन तुम्ही त्यांना त्या दुष्कृत्यापासून परावृत्त का करत नाही? असा तिने सर्वप्रथम सवाल केला. आणि त्यानंतर त्या लिहितात की अहो, पुनर्विवाह न करण्याची चाल महान रोगाप्रमाणे अनेक ठिकाणी व जातीत पसरली आहे. त्यामुळे किती लाखो व कोट्यावधी स्त्रिया वैधव्याचे असह्य दुःख कसे कसे भोगीत असतील व भोगितात व त्यापासून कसे कसे अनर्थ होत आहेत व होत असतील याची कल्पनासुद्धा करता येत नाही. तिनं सर्वात पहिला प्रश्न उपस्थित केलेला आहे की ही जी काही विजयालक्ष्मी नावाची जी स्त्री होती ती विधवा होती, तिचा पती मरण पावलेला आहे आणि तिचा पती मरण पावलेला असल्यानंतर तिला लग्न करण्याची तुम्ही परवानगी देत नाही. हा समाज पुनर्विवाहाला परवानगी देत नाही. म्हणजे एखादा पुरुष असेल त्याची पत्नी जर मरण पावली तर तो 17 लग्न करू शकतो, पण एखाद्या स्त्रीचा जर पती मरण पावला तर तिला मात्र पुन्हा लग्न करता येत नाही अशी ही त्या काळची रीत होती. तर ही रीत, ही चाल एका महान रोग्याप्रमाणे अनेक ठिकाणी आणि अनेक जातींमध्ये पसरलेली आहे. कोट्यावधी स्त्रिया या अशा रीतीची बळी पडलेल्या आहेत, रीतीला बळी पडलेल्या आहेत. स्त्रियांना वैधव्याचं असह्य दुःख भोगावं लागते आहे आणि मग त्यातून जर काही अनर्थ होत असतील, कित्येक अनर्थ घडून येतात त्यामध्ये, तर याची कल्पनासुद्धा करवता येत नाही. आणि ही जर पुनर्विवाहाची जर रीत, पुनर्विवाह करण्याची जर परवानगी स्त्रियांना जर तुम्ही दिली असती, पुरुषांनी जर ती दिली असती, कारण पुरुषप्रधान संस्कृती आहे ही आणि या संस्कृतीमध्ये पुरुषांनी जर पुनर्विवाह करण्याची स्त्रियांना जर परवानगी दिली असती तर हे असे अनर्थ घडले नसते.
अनेक अनर्थ घडून राहिलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला स्त्रियांना दोषी समजता येणार नाही, कारण मनोनिग्रह करून मनुष्यवस्तीत मनोनिग्रह करून मनुष्यवस्तीत राहून स्त्री धर्मरक्षण होण्याच नाही। ताराबाई शिंद्यांचं असं म्हणणं आहे की ती स्त्री जी आहे तीसुद्धा तिलासुद्धा एक मन आहे आणि त्या मनावर ती निग्रह करून या समाजामध्ये ती राहील तर निश्चितच तिच्याकडून अपराध होतीलच, धर्माचं रक्षण ती नाही करू शकणार। ती एकटी स्त्री कशी काय राहणार आहे, मनाने आणि नेत्राने ती त्या दोषाला पात्र होतातच। तुमची संस्कृती सांगते की पती मरण पावल्यानंतर केशवपन करायचं, केशवपन म्हणजे केस काढून टाकणे, टक्कल बनवणे, स्त्रियांनी टक्कल व्हावं। दुसरे कुंकू पुसून सर्व सौभाग्य हिसकून घेतले म्हणून काय झाले, कुंकू पुसता, पांढरे वस्त्र परिधान करायला लावता, केशवपन करता, पण या सगळ्यांमुळे त्यांचे अंतःकरण ते तर त्यांच्याजवळच आहे, बऱ्या वाईटाचे विचार हे त्यांचे त्यांच्याजवळच आहेत। सर्व बाह्य प्रकारांनी नागविले पण अंतर कोण नागविल, सर्व बाह्य प्रकारांनी तुम्ही तिला जरी बदलून टाकले तरी तुम तिचं अंतःकरण कसं बदलेल, कारण स्त्रीधर्म म्हणजे काय तुम्ही स्त्रीधर्म कशाला म्हणायचे हे तुम्ही ठरवून दिलेलं आहे, पुरुषांनी ठरवून दिलेलं आहे की स्त्रियांचा धर्म कोणता, तर निरंतर पतीची आज्ञा पाळणे, त्याचे मर्जीप्रमाणे वागणे। त्यांनी लाथा मारल्या, शिव्या दिल्या, दुसऱ्या रांडा ठेवल्या, नवरोजी दारू पिऊन, जुवा खेळून, कफल्लक होऊन, शंख करीत, चोरी करून, कोणाचा प्राण घेऊन, फितूर, चहाडी, खजिना लुटून, लाच खाऊन जरी घरी आले तरी स्त्रियांनी आपले हे कोणी जसे काही कृष्ण महाराजच गवड्याचे दही दूध चोरून चंद्रावडीला कलंक लावून आलेत असे समजून परमात्म्यासारखीच त्यांची मोठ्या हसतमुखाने देवासारखी पूजा करावी, सेवेत हजर राहावे, हा स्त्रीधर्म। ही स्त्रीधर्माची व्याख्या किंवा हे स्त्रीधर्माचं जे नियम आहेत हे कोणी ठरवून दिलेले आहेत, तुम्ही ठरवून दिलेले आहेत, पुरुषांनी ठरवून दिलेले आहेत। म्हणजे पुरुष कितीही वाईट असला, तिने त्याने लाथा मारल्या, शिव्या दिल्या, 10 बायका केल्या, 10 लग्न केले, दारू पिला, जुवा खेळून आला तो, चोऱ्या केल्या, तरीसुद्धा स्त्रीने मात्र हेच समजायचं की हे आपले म्हणून ज्याने काय देव आहेत आणि परमात्म्यासारखीच त्यांची मोठ्या हसतमुखाने देवासारखी पूजा करावी, त्यांच्या सेवेत सदैव हजर राहावे, हा स्त्रीधर्म। पण जेथे बरे वाईटाचा विचार आहे तेथे स्त्रीधर्म कसा राहील, येथे विकल्प तेव्हाच येईल की नाही, एवढे एक परद्वारच केल्याने पातिव्रत्य नेम मोडतो असे नाही। पातिव्रत्य बोंड्याला लक्षावधी कारणे आहेत, देवासारखी नवऱ्याची पूजा करावी, आता तशी पूजा कोणी करते, म्हणजे त्यावेळच्या स्त्रिया ज्या आहेत त्या पतिव्रता होत्या, आजच्या स्त्रिया ज्या आहेत त्या पतिव्रता आहेत, आजच्या स्त्रिया पतिव्रता नाहीत असं कसं तुम्ही म्हणू शकता। आज पूर्वीच्या स्त्रिया आपल्या पतीची ज्या पद्धतीने सेवा करत असत आजच्या स्त्रिया तशा पद्धतीने पतीची सेवा करत नाहीत हे सर्व आपल्याला दिसते आहे, पण अशाही स्थितीमध्ये त्या पतिव्रता नाहीत असं तुम्ही कसं म्हणू शकता। मग पूर्वीच्या स्त्रियांवर अशा पद्धतीची निर्बंध का असावीत, सावित्री आख्यानात पतिव्रतेचे नियम सांगितले आहेत, त्याप्रमाणे काटेतोल आज कोणी वागते अशी एक उगीच दाखल्याला दाखवा बरं। एखादी तर स्त्री आज आपल्याला सावित्री आख्यानामध्ये आपल्याला
जी सांगितली गेलेली आहे की स्त्रीचा धर्म हा असा असा आहे, त्या दाखल्याप्रमाणे आजची स्त्री वागते का? आणि तसं जर ती वागत नसेल तर आजच्या सर्व स्त्रिया पतिव्रता नाहीत असं म्हणावं का? असा सवाल या ठिकाणी आपल्याला सावित्रीबाई शिंदे यांनी उपस्थित केलेला आहे. आणि स्त्री आणि पुरुष पूर्वीचा काळ आणि आजचा काळ याच्यामध्ये किती अंतर आहे हे दाखवण्याचा ताराबाई शिंद्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तो भाग आपण पुढच्या पिरियडला बघू. तूर्तास या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद.